नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पालकाची मुद्दा भाजी कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग ही भाजी बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली होती। तर आता याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग टाकूयात आणि एक पाव चमचा आपण इथे हळद टाकूयात। तर ही डाळ जी आहे आपल्याला घट्टसर हवी आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला पाणी अगदी गरजेनुसार टाकायचं आहे। आणि हे मी आता भांडं कुकरला लावते आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून ही डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे। तर ही बघा, ही अशी घट्टसर अशी मी डाळ शिजवून घेतलेली आहे या पद्धतीने। तर तुमची डाळ जर थोडीशी पातळ झाली किंवा पाणी त्याच्यामध्ये जास्त झालं तर त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे बेसनाचं पीठ टाका आणि ते छान मिक्स करून घ्या आणि या पद्धतीने असं हे घट्टसर बनवून घ्या। तर अशी घट्टसर डाळ आपल्याला घ्यायची आहे। तर याच्याच बरोबर लागणार आहे आपल्याला पालक। तर पालक मी एक जुडी घेतलेली आहे आणि निवडून स्वच्छ धुवून बारीक अशी कट केलेली आहे। तर इथे जास्त काड्यांचा भाग घ्यायचा नाही, पानं घ्यायचे आहेत आणि अगदी कवळा देठाचा भाग मी घेतलेला आहे। तर इथे मी पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे। तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यावर आपण चिरून घेतलेली भाजी जी आहे ती टाकूयात। तर ही सर्व भाजी मी याच्यामध्ये टाकते आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण। तेलावर 1 मिनिटभर परतून घेऊया। भाजीला स्वतःचं पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे वरून पाणी घालायची गरज नाही आहे। तर आपण 1 मिनिटभर हे परतून घेऊया तेलावर। तर अगदी 1 मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे आणि भाजीला बघू शकता तुम्ही छान हे पाणी सुटलेलं आहे। तर या पाण्यावरच आपल्याला ही भाजी 1-2 मिनिटे छान परतत शिजवून घ्यायची आहे। तर झाकण न देताच 2 मिनिटे भाजी मी एकसारखं परतत शिजवून घेतलेली आहे। तर बघू शकता या पद्धतीने ही भाजी छान शिजलेली आहे। तर आता आपण याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ याच्यामध्ये टाकूयात आणि हे मिक्स करून घेऊया। हे छान आता मिक्स झालेलं आहे। तर आता याच्यामध्ये आपण एक अर्धी वाटी पाणी टाकूयात। तर ज्या भांड्यामध्ये मी डाळ शिजवून घेतली होती त्याच्यामध्ये मी पाणी टाकून ढवळून याच्यामध्ये ओतते आणि हे आपण मिक्स करून घेऊया। तर पाणी जे आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ करायचं त्याच्यानुसार टाकू शकताय। पण खूप जास्त पातळ करू नका, कारण ही भाजी थोडीशी दाटसरच असते या पद्धतीने। तर आता याच्यामध्ये मी मिरचीचे 4 तुकडे टाकते। तर इथे भाजीमध्ये जास्त तिखटपणा उतरायला नको याच्यासाठी मी मिरची मोठी तोडून टाकलेली आहे आणि थोडंसं वेळाने टाकलेलं आहे। तुम्हाला ही भाजी जर तिखट हवी असेल तर मिरची लवकर टाकला तरी चालेल किंवा मिरची ठेचून किंवा बारीक चिरून टाकला तरीही चालू शकतं। तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा चिंचेचा कोळ टाकते। तुमच्याकडे चिंचेचा कोळ नसेल तर थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवून त्याचा अर्क टाकला तरी चालेल आणि थोडासा गुळाचा खडा टाका किंवा साखर टाका 1 चमचाभर। तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात। तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राइब करा आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक व शेअरसुद्धा करा। तर हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण याच्यावर झाकण देऊया आणि अगदी बारीक गॅसवर आपण ही 5 मिनिटं भाजी छान शिजवून घेऊयात। तर इथे 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि खूप मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे। तर एकदा ही छान आपण मिक्स करून घेऊयात। तर आपण चमचाने ही भाजी थोडीशी या पद्धतीने घोटून घेऊयात, म्हणजे छान एकजीव अशी ही भाजी होते। भाजी छान शिजलेली आहे तर त्याच्यामुळे पटकन मिक्स होते आणि अगदी एकसार होते। तर अशा पद्धतीने छान शिजवून घ्या आणि अशी मस्त दरदरीत भाजी होते। तर भाजी आपली तयार आहे। मी गॅस बंद करते आणि ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात। तर इथे मी फोडणीसाठी दुसरा पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये 3 मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे। तेल थोडंसं भाजीला या जास्त लागतं, तर तुम्हाला हवं तर कमी टाकला तरीही चालेल। आणि आता याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान कुरकुरीत असे हे भाजून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये। तर शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर मी 1 चमचा इथे मोहरी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे जिरे टाकते।
मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे लसूण टाकत आहोत. लसूणसुद्धा थोडासा जास्त टाकायचा, या भाजीमध्ये खूप छान फ्लेवर येतो. तर इथे मी लसणाच्या 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत आणि लसूण थोडासा ब्राऊन झालेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर हे झाल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि आता आपण इथे तिखट टाकत आहोत. तर इथे मी अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकताय आणि गॅस बंद केल्यानंतरच आपण हे तिखट टाकायचं आहे. तर ही फोडणी आपली छान तयार झालेली आहे आणि आपण ही भाजी काढून घेतलेली आहे. तर या भाजीवर आपण ही फोडणी टाकूयात. तर भाजी आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करायची नाही आहे. तर याच पद्धतीने आपल्याला ही सर्व करायची आहे. तर फोडणी जी आहे पूर्ण अशी भाजीवर पसरवून घ्यायची आहे आणि अशी सर्व करायची. खायच्या वेळेला तुम्ही छान मिक्स करून खाऊ शकताय. तर अतिशय सुंदर अशी ही मस्त भाजी लागते, चवीला अप्रतिम लागते. तर याच्यातील शेंगदाणे जे आहेत छान कुरकुरीत लागतात आणि लसणाचा फ्लेवर अप्रतिम लागतो. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता आणि जितकी भाजी सुंदर दिसते खायलाही तितकीच सुंदर लागते. तर ही भाजी जरूर करून पहा. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.